हवामानात थोडासा बदल झाला की लगेचच संसर्गाचे आजार डोकं वर काढू लागतात। आपल्यापैकी बऱ्याच जणांना पावसाळा सुरू झाल्यावर हा त्रास हमखास होतोच। यामध्ये सर्वात लक्षण दिसतं ते म्हणजे सर्दी खोकला। सर्दी आणि खोकला हा श्वसन संस्थेच्या संसर्गामुळे होणारा एक आजार आहे। हा संसर्ग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे वेगाने पसरतो। पण यात सर्दी खोकल्यावर काही घरगुती उपाय सुद्धा तुम्हाला करता येतात। यावरील घरगुती उपाय कोणते त्यासाठीचा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। सर्दी खोकल्यावरील उपाय पाहण्याआधी पाहूयात त्याची लक्षणं। वाहतं नाक, नाकाला खाज सुटणं, घसा खवखवणं, नाक बंद होणं, तीव्र डोकेदुखी आणि डोळ्यांची जळजळ। आता पाहूयात सर्दी खोकल्यावरील काही घरगुती उपाय। पहिलं तर हळदीचं दूध। एका ग्लासात कोमट दूध घ्या। या दुधात चमचाभर हळद टाकून प्या। या उपायाने नाक आणि घशाच्या खवखवीपासून नक्कीच आराम मिळतो। दुसरं म्हणजे तुळस। सर्दी खोकल्यावर तुळस हा रामबाण उपायच आहे। त्यामुळे पावसाळ्यातील बदलत्या हवामानामुळे तुम्हाला जर सर्दी खोकला झाला तर 8 ते 10 तुळशीची पाने बारीक वाटून त्याचा काढा तयार करून घ्यावा आणि तो प्यावा। तुळशीच्या काढ्यामुळे सर्दीचा त्रास कमी होण्यात मदत नक्कीच होते। जर तुमच्या मुलांना सर्दी झाली असेल तर तुम्ही त्यांना आलं आणि तुळशीचा रस 6 ते 7 थेंब मधात मिसळून द्यावा। यानं नाक वाहणं आणि बंद नाक उघडणं याने दोन्हींवर प्रभावी ठरतं। मेथी आणि अळशीच्या बिया। मेथी आणि अळशीच्या बिया 1 ग्लास पाण्यात उकळून घ्याव्यात। चांगले उकळून झाल्यानंतर 4 ते 5 थेंब नाकपुड्यांमध्ये घालावं। याने थंडीचा त्रास कमी होतो आणि सर्दी सुद्धा नाहीशी होते। यानंतर मोहरीचं तेल। झोपण्यापूर्वी दोन्ही नाकपुड्यांमध्ये मोहरीच्या तेलाचे 2-2 थेंब टाका। याने नक्कीच आराम मिळेल। लसूण सर्दी आणि फ्लू संसर्ग दूर करते। यासाठी 6 ते 8 पाकळ्या तुपात तळून त्या खाव्यात। मनुका। 8 ते 10 काळे मनुके पाण्यात उकळवून घ्या। आता तयार पाणी गाळून घ्यावं। यामुळे नाक वाहण्याच्या समस्येपासून नक्कीच आराम मिळतो। तुम्हाला सर्दी खोकल्यावरील हे रामबाण असे घरगुती उपाय कसे वाटले आम्हाला नक्की सांगा। आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर मानिनीला जरूर सबस्क्राईब करा।